स्वागतावरूपी सूर्य ज्यामुळं शत्रुरूपी नक्षत्र देखील दूर जातात. आपला आशीर्वाद मिळाला पण तरी समाधान यावं. स्वागतम सुस्वागतम. माझ्या वडील तुमचं स्वागत आहे. अगदी आदर अधिष्ठित व्हा. अवश्य अगदी दुधात साखर पडल्यासारखं भावसू लागलं. आमचं मन हर्षभरीत होऊ लागलं. याचा मुळाशी कारण काय असेल तर तुमचे पदस्पर्श आज माझ्या राज्याला लागले. हे आल्या माझं स्वागत केलं याबद्दल मी तुला धन्यवाद देतो आहे. पण काय बरोबर की शब्द तू बनव राजा चढली बाहेरीस प्रसन्न झाले. नारायण नारायण तुमचा आशीर्वाद या आशीर्वादाचं भेद सदैव आमच्या मागे राहू द्या. नक्कीच एवढीच प्रार्थना. माझा देव सदैव तुझ्या पाठीशी उभा राहील. तुमच्या येण्याचा निश्चितच आनंद झाला. त्याच्या मुळाशी कारण आहे. एखादं विशेष कारण असल्या व्यतिरिक्त एखाद्या ठिकाणापर्यंत तुमचं जाणं होत नाही. असं असताना सुद्धा आज माझ्या आवडीत सहज होता. खरंय मी तुझ्यापर्यंत मुद्दामाने राहिला म्हणजे तुमच्या येण्याला काहीतरी उद्देश आहे. तुमच्या येण्याला काही ना काहीतरी कारण आहे. मग तेच कारण ऐकण्याची जिज्ञासा आमच्या मनात उत्पन्न झाली. तुझ्या या राजप्रसादी येताना काय पाहिलं काय पाहिलं? अरे काय ब्रह्माने काय ऐकलं? लाखांची सेवा केली, स्वार्थ केली. लाखांचं सुख घेतलं, निवास करते. त्या लाखांचं दुःख ते तुझं दुःख बघलं. खरंय. राजाला अस्तित्व आणि लाभ बघितला. तुझ्या नावाने टाकून माझ्या नावानं. एक राजाचा हवा करतोय. हा राजन कारण तुझ्या या राज्यात रक्तवर्ण आणि रक्तांतरी वादळ या दोघांवर जनजीवन विस्कळीत झाले. सर्वत्र दहशत पसरली आहे. एक रक्षणकर्ता म्हणून तुझ्या जवळ ही सारी जनता आशेने पाहते. हे विधिकर्ता, क्षणार्धात तुमचं आगमन माझ्या राज्यात हवं. क्षणार्धात माझ्या कर्तव्याची बाजू तुमच्याकडे केली. अर्थात ज्या दोन आसुरी सध्या उन्मत्त झाल्या ते नाही करती. माझी सारी प्रजा संकटात जर का असेल ठरला निर्धार चतुरंग सैन्य सुसज्ज करेल. अरण्यांना संवादचा वेळा देईल. शांत देईल. त्यांचा विरोध आता अगदी जनरक्षणार्थ जनहितार्थ तू जातोयस तुला. जनतेचं रक्षण करण्याची जबाबदारी पार पाडण्यासाठी जातोय. मग या जबाबदारीचं काय? योग्य वेळी योग्य जबाबदारीची जाणीव करून दिली गेली. पण या जबाबदारीची चिंता मला मुळीच नाही. याच्या मुळाशी कारण आहे माझ्या पाठीला पाठ टाकून जन्मास आलेला माझा कनिष्ठ बंधू नाव त्याचं गुणवर्धन 12 वर्षाचा आजच या राज्यात पडलेला आहे. ही जबाबदारी मी शिकेल मागे मी जाणीव माझ्या बंधू देवतेला करून देणार.
योगी वास मला होतोय. या दुःखात